ही लेडी कुंभकरीण आपण सुस्त निघता आणि माझी नितपाड करता. छाती फोडा रे येड्या मारत पुढे. अरे किती अरे फुल टाईट असा दोघांची शेंद्री झाली बोल. अरे शेंद्री घेऊन आमगेर किती आहे ना आणि निताळी बेडशिडाचे. अरे असो तिंका घरा घेऊन गेलो त्यांच्या झाली त्यांची आवय बापूय माका का बरं करतालाय. अरे माझी बाय रिटर्न आणि गावसा पळत आहे तर नरकाचून म्हाका गिटवलो. एकुतराजीचो प्रश्न असा एक काम कर तू मर तिंका तुझे स्टोर रूमान दो. अरे फ्रेंडशिप रे प्लीज प्लीज चल यो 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 यो. कोण काढता कोण चांगला पिऊ नका म्हणून तो कोण गेलो गेलो भरायला गेलो. अरे कोण गेलो. अरे त्याचा शोध आम्ही मोरतोले शोध निघीन कोण गेलो शोध. भाभी बी अरे पळता कितें पुलिसांगा पळय चोर येयला म्हणून कळना. बेबी तो चोर न्हू चोर मोरतलो तो. ते फ्रेंड माझे तो फाल्यां पॉइंटाक वचपाचो न्हू म्हणून तो आज लास्ट मेळपाक गेल्लो म्हाका. मेळता आनी ह्या टायमार बेडरूमार ऑमलेट फ्राय डायरेक्ट तोंडात. तू आमगेलो आम्ही बसतो तुका हय आणि डिवोर्साचे किती असलं तर पोहया रे ऍडव्होकेट एक ओळखीचो असं माझं तुमच्या मायना